नमस्कार, मी अंकिता वैद्य, राहणार डोंबिवली. वयोगट 25 ते 40 वर्षे. माझा विषय आहे भारतीय संस्कृतीचे 21व्या शतकातील आचरण. आपल्याला भारतीय असल्याचा अभिमान वाटतो. याचं कारण म्हणजे नित्यनूतन व प्रवाही अशी आपली भारतीय संस्कृती, जी हजारो वर्षे अनेक आक्रमणं झेलून आजही सर्वांना मार्गदर्शक ठरत आहे. याचे श्रेय समस्त भारतीयांचे आहे, कारण पूर्वी फारशी साधनं उपलब्ध नसतानाही अनेक विषयांमधील ज्ञान केवळ मौखिक पद्धतीने पिढ्यानपिढ्या पुढे जात राहिले. योग, कला, क्रीडा, भाषा, साहित्य, संस्कृती, अभियांत्रिकी, सांख्यिकी या अशा अनेक शास्त्रांचा अभ्यास कैक वर्षांपूर्वीच करून त्या रोजच्या जगण्यात अवलंबणे हे आपल्या संस्कृतीचे वैशिष्ट्यच म्हणावे लागेल. विविधतेत एकता असणाऱ्या आपल्या संस्कृतीत ज्ञानाचा अक्षरशः भांडार आहे. अगदी पहाटे उठल्यापासून ते रात्री निजेपर्यंत प्रत्येक गोष्ट का, कशी व कधी करायची याचे संस्कारच आपल्यावर केलेले आहेत. अगदी आताचं उदाहरण घ्यायचं म्हणजे कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव. ह्या आजाराविषयी प्रामुख्याने ज्या सूचना दिल्या जातात त्यात स्वच्छता पाळणे, ठराविक अंतरावरून इतरांशी संपर्क साधणे, थोडक्यात काय तर एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीशी शारीरिक संपर्क टाळायचा संसर्ग टाळण्यासाठी, ही आज विज्ञान आपल्याला 21व्या शतकात तेही कोरोना विषाणूच्या आगमनानंतर सांगत आहे. परंतु हे रोजच्या जगण्यातले पाळावायचे नियम आपल्याकडे पूर्वीपासूनच चालत आलेले होते. सोवळं पाळणं असंही म्हणत असत त्याला. परंतु मधल्या काही काळात पाश्चिमात्यांचं अंधानुकरण वाढलं आणि आपण स्थल, काल या कशाचंही भांडणं ठेवता आवडेल तशी दिनचर्या पाळायला लागलो. परिणामस्वरूप मानसिक स्वास्थ्याच्या व आरोग्याच्या तक्रारी निर्माण झाल्या. आजचं युग हे माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे. या क्षेत्रात झालेल्या प्रचंड प्रगतीमुळे सर्वत्र संपर्क क्रांती घडून आली. अगदी जगाच्या दोन टोकांना असणारी मंडळीही आरामात संपर्कात राहू लागली. खरंच आपण उपनिषदांमध्ये म्हटल्याप्रमाणे वसुधैव कुटुंबकम याचा अर्थ अनुभवत आहोत. याचमुळे भारतीय संस्कृती ही सर्वदूर पोहोचण्यास मदत झाली. यातीलच महत्त्वाचा घटक म्हणजे आपली गुरुकुल शिक्षण पद्धत, जिथे शिक्षण हे व्रत आहे या पद्धतीनेच दिले जायचे. गुरुकुलमधून बाहेर पडणाऱ्या शिष्यांमध्ये कोणी विधिज्ञ, कोणी तंत्रज्ञ, कोणी शास्त्रज्ञ या अशा अनेक शाखांमध्ये प्रभुत्व मिळालेले शिष्य असे. परंतु इंग्रजांनी कारकून घडवण्याच्या दृष्टीने शिक्षण पद्धती आणली आणि त्याचा परिणाम आपल्या समाजस्वास्थ्यावर झाला. याचमुळे संपूर्ण देशात एकच शिक्षण पद्धती असावी, जेणेकरून आपलं समाजस्वास्थ्य नीट जपलं जाईल आणि त्याचा उपयोग आपल्या भावी पिढी चांगली घडवण्यासाठी होईल. आपल्याकडे पूर्वी पिढीजात व्यवसाय चालू, जसे की शिल्पकारांची मुले पुढे शिल्पकार होत असत, शिक्षक व वैद्यकीकरणांच्या पुढच्या पिढ्याही त्याच क्षेत्रात उतरत असत. अर्थात ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे आणि बौद्धिक क्षमतेनुसार त्या त्या शिक्षण शाखेत प्रावीण्य मिळवावं. परंतु जी पिढीजात कला किंवा देणगी लावली तिचीही नीट जोपासना व व्यवसाय व्हायला हवा, ज्यायोगे भांडवल निर्मिती व समाज संपन्न करण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. सध्या चर्चेत असलेल्या आयुर्वेदात कालातीत असे आरोग्यविषयक ज्ञान आपल्याला मिळते. मुख्यत्वे आजार होऊ नये म्हणून पाळाव्याच्या दिनचर्या, ऋतुचर्या याविषयीचे ज्ञान आपल्याला पूर्वापारच आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. त्या पाश्चिमात्याने सांगण्यापूर्वी पाळणं हे आपल्या हिताचंच आहे. अगदी नेहमीच्या वापरातल्या उदाहरण म्हणजे वस्त्रोद्योग किंवा वस्त्रनिर्मिती. आपला देशात समशीतोष्ण कटिबंधात येतो, त्यामुळे सुती कपडे वापरणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकर. परंतु इंग्रजांनी त्यांचं भांडवल वाढावं म्हणून येथील विणकरांचे हात कापले व त्या समाजाचे पर्यायाने कलेचे अतोनात नुकसान झाले. या व अशा अनेक कला ज्यावर टप्प्याटप्प्याने आपला समाज खरंच अवलंबून होता त्या काळाच्या ओघात लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. हे तर एक उदाहरण झालं. लाकडापासून खेळणी तयार करणे, स्थापत्य व शिल्पकलेची अनेक सर्वतोमत उदाहरणे प्रांतवार आपल्याला त्या त्या प्रांताच्या वैशिष्ट्यानुसार पाहायला मिळतात. शिल्पात कोरलेल्या शिल्पातून आजही कालसुसंगत वाटतील असे अनेक संदेश आपल्याला मिळतात. हा एक खूप मोठा संचयच आपल्या भारतीयांच्या वाट्याला आलेला आहे. हे आपलं भाग्यच. या संचयाचा योगक्षमही नीट व्हायला हवा. बरं, योगक्षम म्हणजे काय? अप्राप्य वस्तूची प्राप्ती हा योग झाला. तर प्राप्त वस्तूचे रक्षण करणे म्हणजे क्षेम आहे. आपण भारतभूमध्ये जन्मलो हा योग झाला. तर आपल्या मातृभूमीचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. कारण शेवटी काय, प्रकृती आणि विकृती या दोहोंमध्ये समतोल साधावायचा संस्कार म्हणजे संस्कृती. हे तर आपण विसरता कामा नाहीच, परंतु हे संस्कार पुढील पिढीकडेही पोचवायला हवे. कारण पिढ्या येतील जातील, पण टिकून राहिली पाहिजे ती संस्कृती आणि तीनुसार आचरण, तरच राष्ट्र टिकेल आणि आपलं अस्तित्व. शेवटी इतकंच म्हणेन, नमस्ते सदा वत्सले मातृभूमे, त्वया हिंदुभूमे सुखं वर्तितो.